नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये। मी आज परेल लालबागमध्ये फिरत होतो आणि माझा मित्र माझा यतीन, आम्ही लहानपणाचे मित्र आहे। आम्ही शाळेत एकत्र होतो, कॉलेजमध्ये पण एकत्र होतो, क्लासमध्ये पण एकत्र होतो। तर मला भेटला तर आम्ही उन्हात फिरून फिरून जाम कंटाळलो होतो। म्हटलं काहीतरी थंड प्यावं लागेल, कारण की आता उन्हाळा पण आला आणि पाण्याने तहानच भागत नाही। तर म्हटलं काय करावं, तर हा बोलला चल आपल्या मित्राचं दुकान आहे, तिथे आपण मस्त कोल्ड्रिंक कशाला प्यायची, आपण आपलं घरच्या पद्धतीचं लिंबू सरबत पिऊया किंवा कोकम सरबत पिऊया। तर आपण त्याच्यासाठी इथे भारतमाताच्या कॉर्नरला आपल्या मित्राचं दुकान आहे, परेश लोकेचं दुकान आहे, खूप वर्षापासून आहे आणि एकदम घरगुती पद्धतीचं आपल्याला कोल्ड्रिंक म्हणजे लिंबू सरबत म्हणा, कोकम सरबत, लस्सी वगैरे बऱ्याचशा गोष्टी प्यायला भेटू शकतात। तर आपण त्यांच्या दुकानावर आलो, आपण बघूया की आपल्याला मित्राकडे काय काय बघायला भेटतं। काय बोलतो परेश, कसा आहे? अरे परेश यतीन भेटला, आता आम्ही म्हटलं काहीतरी, म्हटलं परेशच्या दुकानावर आपण नेहमी जातो येतो, तर म्हटलं बघूया आपण परेशकडे आपल्याला आज काय काय, आता उन्हाळ्यासाठी काहीतरी खास असेलच। तर परेश आपल्याला आपल्या दुकानात म्हणजे गजानन कम्युनिकेशनमध्ये काय काय बघायला भेटू शकतं? घरगुती कोकम सरबत आहे देवगडचं, आणि पाच भेटेल, लिंबू सोडा, फ्रेश बनवलेली लस्सी आहे, मँगो लस्सी आहे, लस्सी पण भेटेल आपल्याकडे। मँगो लस्सी सगळं। म्हणजे आपल्याकडे तहान लागली कोणाला आता, तर त्याच्यासाठी भरपूर सारे ऑप्शन, लिंबू सोडा, ताक, लस्सी, कोकम सरबत। आणि आपल्याकडे जनरली हे जे म्हणजे कोकम सरबत किंवा लिंबू सोडा आहे त्याची सुरुवात किती रुपयापासून होते? लिंबू सोडा 30 रुपये, कोकम सरबत 15 रुपये आणि कोकम सोडा मिळतो आपल्याकडे। कोकम सोडा पण भेटतो, तो 30 रुपये। तो 30 रुपये। आणि ताक कसं आहे? 15 रुपये। 15 रुपये। म्हणजे ज्याला सरबत प्यायचं तो सरबत पण पिऊ शकतो, ज्याला सोडा प्यायचा तो सोडा पण पिऊ शकतो। आणि बाकी पाणी बॉटल वगैरे जसं कोणाला, आणि कोल्ड्रिंक वगैरे, कोल्ड्रिंक सगळ्या प्रकारच्या भेटतात। तर आता आपले जे शॉप आहे ते एक्झॅक्टली कुठे आहे? भारतमाता थिएटरच्या समोर वीरबाल बिल्डिंगच्या खाली, म्हणजे एक्झॅक्टली जो भारतमाताचा सिग्नल आहे, सरळ आलं भारतमाताकडे, म्हणजे सिग्नलला उभे असू, आपले दमले असू तर आपण एक काहीतरी कोल्ड्रिंक किंवा लिंबू सरबत, लिंबू सोडा मारू शकतो। परेश आपला दुकानाचा टाइम काय असतो एक्झॅक्टली? सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत। सकाळी 11 ते रात्री 10 पर्यंत। आणि आपलं दुकान किती वर्ष असेल तरी पण? आमचं दुकान 70 वर्षापूर्वीच आहे, पण आम्ही म्हणजे 70 वर्षापासून हे दुकान इथे आहे। पण कोल्ड्रिंकचं चालू करून 15-20 वर्ष झाली आहे। म्हणजे हे तुझं सेकंड जनरेशन आहे, तुझ्या वडिलांपासून हे दुकान चालू आहे? थर्ड जनरेशन। हे थर्ड जनरेशन, नंतर वडील, नंतर मी। ओके। मग ते फक्त टायमिंग नुसार बिझनेस चेंज झाले आणि आता 15 वर्षापासून आपण कोल्ड्रिंकचं मध्ये आलो, देवगडचं कोकम सरबत घेऊन आलो, त्यापासून मी कोल्ड्रिंक मध्ये होतो। ओके। मग आता आपण जी लस्सी वगैरे आहे ना, लस्सी दाखवतो। ही साधी 20 रुपयाची साधी लस्सी आहे। ओके। ही मँगो लस्सी, ही मँगो लस्सी आहे आणि साधी लस्सी। हे आपण सगळं घरी बनवतो, घरी बनवून फ्रेश आपण दुकानात आणून रोजच्या रोज आपला खपत भरपूर आहे। ओके। आणि कोकम सरबत जे आहे ते पण आपलं घरचंच आहे, देवगडवरून येतं। देवगडवरून आपल्या गावावरूनच कोकम सरबत जे येतं सिरप, त्याचं आपण बनवून मग पॅक्ड असतं, म्हणजे फ्रेश असतं। म्हणजे जसं आपण डेलीचं बनवून पॅक करून मग आणून ठेवतो। तर आता आपण परेशच्या दुकानात काय काय भेटतं ते बघितलं, तर आता येतील आपण काय ट्राय करूया याच्याकडे? मला वाटतं आपण पहिला इकडे लिंबू सोडा ट्राय करू। लिंबू सोडा खूप चांगला आहे काय? खूप चांगला आहे, कारण का माहिती आहे लिंबू सोडा ट्राय करावा, कारण इकडे पूर्ण लालबागमध्ये जे लिंबू सोडा ट्रेंड आहे ते मला वाटतं परेशने पहिल्यांदाच सेट केलेलं आहे। तुम्ही कुठेही लालबागमध्ये लिंबू सोडा पिया, पण ह्याची टेस्ट ही कोकणातली टेस्ट आहे, प्युअर कोकणातली टेस्ट आहे। म्हणजे जनरली मिक्सरमध्ये वगैरे फिरवून करतात? नाही, पूर्ण हाती पद्धतीने कोकणामध्ये जे मिळते। तुम्ही विजयदुर्गला गेला असेल, मालवणच्या किल्ल्यामध्ये गेला असाल, तिकडे जी टेस्ट आहे लिंबू सोड्याची, ती टेस्ट तुम्हाला इकडे नक्कीच मिळेल। आपण मग लिंबू सोडा ऑर्डर करू? पहिला आपण लिंबू सोडा आपण ऑर्डर करूया। चला मग आपण लिंबू सोडा ट्राय करूया, बघूया कसं बनवतात आणि टेस्ट करूया।
कसं आहे यतीन? खूप अप्रतिम आहे. हे कमीत कमी 15 वर्षापासून इकडे पियत आहे. परेशने जेव्हा चालू केलं लिंबू सोडा तेव्हापासून मी स्टार्ट केलं तेव्हापासून मी इकडे लिंबू सोडाचा आस्वाद घेतो. म्हणजे लिंबू सरबत तुला कुठेही भेटेल, पण लिंबू सोडा इकडच्या सारखा तुला भेटणार नाही, कुठेच नाही भेटणार. सही आहे. तर आता मी पण लिंबू सोडा ट्राय करतोय, बघूया लिंबू सोडा कसा आहे. एकदम मस्त टेस्ट आहे, म्हणजे आर्टिफिशियल टेस्ट नाही आहे. म्हणजे सिरप वगैरे टाकतात किंवा असं ज्यूस पिल्यासारखं वाटतं, ज्यूस नाही आहे. एकदम आपल्याला घरगुती पद्धतीचा आणि फ्रेश लिंबू सोडा आहे. आणि सोडा टाकल्यामुळे अजून फ्रेशनेस वाढला आहे. तर तुम्ही जर भारत माता लालबाग परेल या ठिकाणी फिरत असाल किंवा कोणा पाहुण्यांकडे आला असाल किंवा इथे राहत असाल तर तुम्ही नक्की इथे भारत माता सिग्नलच्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला आहे परेशचं दुकान आहे. तुम्ही या आणि लिंबू सोडा नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा पिल्यानंतर तुम्ही इथून जाताना नक्की लिंबू सोडा ट्राय करालच, याची गॅरंटी माझी आहे. आणि यतीनचं तर काय म्हणजे फॅनच आहे तो. आपण पूर्ण संपवी आहे. परेश, आपल्या दुकानामध्ये सगळ्यात जास्त रनिंग काय आहे? लिंबू सोडा आणि कोकम सरबत. लिंबू सोडा आणि कोकम सरबत सगळ्यात जास्त जातं. म्हणजे लोकांना आवडतं. मग एकमेकाला माउथ पब्लिसिटी होऊन तो म्हणजे आपल्या एरियामध्ये राहणाऱ्यांना तर माहितीच आहे की लिंबू सोडा इकडे म्हणजे जो कोणी इथून जात असेल तो लिंबू सोडा पिऊनच आहे. आणि कोकम सरबत जसं आपल्याला आपल्या गावची आठवण, घरगुती असं पाहिजे, गावची टेस्ट म्हणजे हे आहे. आणि लिंबू सोडा खरंच चांगला आहे. म्हणजे जर कोणी एकदा पियालं आणि तो इथून पास ऑन होत असेल, जसं आपण जनरली उसाचा रस वगैरे कुठे कोणी पित असेल ना तर तो तिथून पास होताना उसाचा रस पिल्याशिवाय जाणार नाही. तसं लिंबू सरबत इथे जर कोणी पियाला तर भाई त्याला चटकी लागणारच. चांगला आहे. आपल्याकडे काय बोलतो असं ताक वगैरे ताकपीक आपल्याकडे भरपूर फेमस आहे. कारण ताक आपल्या ऑफिस इकडे ऑफिस एरिया असल्यामुळे आमच्याकडे ताकासाठी ऑफिसची गिराईक परमनंट आहेत की रोज ती ताक पिल्याशिवाय लंच नंतर त्यांचं ताक पिणं हे करतं. म्हणजे इथे ज्या इथून पास ऑन होणार आहेत ऑफिसला जाणारे ते ताक पिऊनच जातात. खास ताक पिण्यासाठी खास आपल्याकडे लिंबू सोड्याची डेकर आहे. आणि बाकी आपलं जे लस्सी वगैरे ते आताच चालू केलं आहे का आपण? पहिल्यापासून पण ताक, कोकम सोडा, लिंबू सोडा खूप आपल्याकडे जास्त आहे. आणि आता आपण कलिंगड पण चालू केलं आहे. कलिंगड ज्यूस चालू केलं. कलिंगडचं ज्यूस पण आहे की कलिंगड पण भेटतं आपल्याकडे? स्लाइस पण संध्याकाळचे असतं आणि कलिंगड ज्यूस हा कंटिन्यू. कलिंगडचा स्लाइस कसा देतो आपण? 20 रुपये. आणि ज्यूस पण छोट्या ग्लासामध्ये आपण हे 20 रुपये. 20 रुपयाला म्हणजे फ्रेश कलिंगडचा ज्यूस आपण देतो. म्हणजे कोणी जर असेल तर त्याला ज्यूस, ताक, लस्सी सगळं भेटू शकतं. आता आपण परेशच्या दुकानामध्ये लिंबू सोडा पियाला, एक नंबर होता. त्यानंतर मी मँगो लस्सी पण ट्राय केली. मँगो लस्सी म्हणजे तुम्हाला, मला वाटत नाही की तुम्हाला लालबागमध्ये मँगो लस्सी एवढी चांगली भेटेल. म्हणजे जी जेन्युअनली तुम्हाला खूप पण जाड नाही, खूप पण पातळ नाही, एकदम प्रॉपर थिकनेस आहे. आणि मँगोचा जो त्याचा फील आहे ना तो एकदम मस्त आहे. म्हणजे तुम्ही मँगो लस्सी आणि नॉर्मल लस्सी ते नक्की ट्राय करा. लिंबू सोडा ट्राय करा आणि कोकम सरबत पण ट्राय करा. तिन्ही ट्राय करा आणि परत येऊन तुम्ही नक्की पिणार, याची गॅरंटी माझी आहे. तर यातील तुझा फील काय तो तू सांग. मला खूप छान आहे. मी पहिल्यापासून पियत आली आणि खूप छान टेस्ट आहे इकडे. आणि मी सगळ्यांना मी सांगू इच्छितो, जे कोण लालबागमध्ये असतील, परेलमध्ये असतील, कुठेही नातेवाईकांकडे आलेले असतील, त्यांनी नक्कीच आपला गजानन कम्युनिकेशनला भेट द्या. परेशच्या दुकानाला भेट द्या. आपला मराठी माणसाचा व्यवसाय आणि तुम्ही नक्की, आणि असं नाही मराठी माणसाचा व्यवसाय आहे, पण तुम्ही एकदा टेस्ट करा नक्कीच आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. याच्यात काय डाऊटच नाही आहे. तर तुम्ही नक्की एकदा येऊन परेशकडे काहीही ट्राय करा. तुमचे जे अनुभव असतील ते आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मी एक सांगू इच्छितो, माझ्या मित्राने नवीन चॅनल चालू केलेला आहे, तर त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा आणि या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. थँक्यू यतीन, तू भेटलास, मला छान वाटलं. परेश थँक्यू, तू आम्हाला एवढा धंद्याला सपोर्ट केल्याबद्दल मी तुझे फार फार आभारी आहे. थँक्यू.